सगळ्यांना. म्युझिकल ग्रुपपैकी एक असणारा म्हणजे DBoys म्युझिकल ग्रुप रोहा. आणि आमच्या या पालखी सोहळ्याला इथे सेटअप लावला होता आणि संपूर्ण रोहेकर पब्लिक इथे नाचते. तर आज सुद्धा माहोल एकदम जबर असणार आहे. आणि आमच्या ग्रुपचे अध्यक्ष कसा माहोल असणार आहे आज बघू पब्लिकवर आहे कसा माहोल असेल तसा बघू. रोहेकर नाचवणार ना 100% नाचवणार. DBoys पूर्ण पाडून टाकणार आहे. फुल टाईट. त्या वर्षी